कधी कधी बऱ्याच दुष्काळानंतर डेरेदार पाऊस येतो. बऱ्याच दुष्काळानंतर डेरेदार पाऊस येतो. अशा वेळी मात्र आठवणीने साठवून ठेवावं पाणी. कधी बऱ्याच दुष्काळानंतर डेरेदार पाऊस येतो. अशा वेळी मात्र आठवणीने साठवून ठेवावं पाणी. पावसाचा आणि सुखाचा काय भरोसा. पावसाचा आणि सुखाचा काय भरोसा. बहुतेक वेळा आठवणींवर आणि साठवणींवरच जगावं लागतं. पावसाचा आणि सुखाचा काय भरोसा. पावसाचा आणि सुखाचा काय भरोसा. बहुतेक वेळा साठवणीवर आणि आठवणींवरच जगावं लागतं. बघा, लिहिता लिहिता कसं सुचून गेलं. लिहिता लिहिता कसं सुचून गेलं. असं पटकन सुचणं आणि ते सहज व्यक्त होणं किती मस्त. किती मस्त. सुख म्हणतात ते यापेक्षा वेगळं काही असतं का. पण नाही असलेल्या सहज मिळालेल्या सुखापेक्षा आम्ही इतरांशी तुलना करतो. असलेल्या आणि सहज मिळालेल्या सुखापेक्षा आम्ही इतरांशी तुलना करतो आणि आमच्याकडे जे नाही त्यासाठी दुःखी होतो. इतरांकडे बघून थोपलेल्या किंवा ठरवलेल्या सुखाच्या मागे धावणं. म्हणजे न परवडणारी ब्रँडेड वस्तू घेण्याचा अट्टाहास करणं. इतरांकडे बघून थोपलेल्या किंवा ठरवलेल्या सुखाच्या मागे धावणं म्हणजे न परवडणारी ब्रँडेड वस्तू घेण्याचा अट्टाहास करणं. त्यातूनही इरीला पेटून धडपडून कर्ज काढून काबाड कष्ट करून ईर्षेनं कसं बस ते ब्रँडेड सुख आपलंसं झालं. तरी पुन्हा दुःखाचा EMI चक्रव्याढ होतो. आणि आपण नव्या ईर्षेला जन्मालाही घालतो. त्यातून ब्रँड बदलला किंवा आउटडेटेड झाला की सुखाच्या व्याख्याही बदलाव्या लागतात. एवढं सगळं करून सुद्धा त्यातून ब्रँड बदलला किंवा आउटडेटेड झाला की सुखाच्या व्याख्याही बदलाव्या लागतात. एवढं करून आपल्याला मिळणाऱ्या सुखावर किंवा आपण मिळवलेल्या सुखावर दुसऱ्याच्या ब्रँडचा शिक्का का. की ब्रँड हेच असतं आपलं फसवं सुख. साला सुख सुद्धा रेडीमेड असावं. मग आपल्या मनाचं फुलपाखरू कधी उडावं. की त्या फुलपाखरालाही कोणत्या तरी ब्रँडची दोरी बांधूनच उडवावं.